नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के सागर पब्लिकेशनच्या के सागर करिअर अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग TET भरती परीक्षा 2024 आपण इथं मोफत लेक्चर सिरीज देत आहोत के सागर पब्लिकेशनतर्फे. पेपर 1 आणि पेपर 2 जो अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे मानसशास्त्र, तर मानसशास्त्राची तयारी करत आहोत आपण के सागर पब्लिकेशनच्या टॉप बुक्समधून. इथं आपण क्वेश्चन आन्सर सिरीज याच्या आधीच दिलेली आहे. जे इम्पॉर्टंट आणि मेन टॉपिक्स आहेत, तर थेरी सेशन आपण इथं स्टार्ट केलेले आहेत. आय होप तुम्ही पाठीमागचं थेरी सेशन बघितलं असेल. तर अशाच लेक्चर्सला फॉलो करण्यासाठी तुम्ही आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे रेग्युलर जे लेक्चर अपलोड होतील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. ठीक आहे, ओके. तर पुस्तकासंदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट होते, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला इंडिव्हिज्युअल मेसेजही आलेले आहेत. तर पुस्तकासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जायचं आहे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती. जर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती न जाता ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती गेलात, तर तिथंही तुम्हाला पुस्तकं मिळून जातात, लक्षात घ्या. किंवा जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल, प्रमुख पुस्तक विक्रेते जर असतील, तर तिथंसुद्धा तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. ठीक आहे, ओके. किंवा पुण्यात असाल तर तुम्ही केसागर बुक हाऊसला जाऊन पुस्तक परचेस करू शकता. ऑफिशियल वेबसाईटवरून जर तुम्ही घेत असाल, तर इथं तुम्ही अदर एक्झाममध्ये जावा. अदर एक्झाममध्ये एज्युकेशन TET किंवा TET हा जो कॉलम आहे, इथं गेल्यानंतर तुम्हाला TET सगळी पुस्तकं मिळतील. स्पेशली कोणाला मराठी व्याकरण अवघड जातं, कोणाला मानसशास्त्र अवघड जातं, बरोबर, किंवा तुमचे गणित बुद्धिमत्ता असेल, जनरल नॉलेज असेल, तर जवळजवळ सर्व पुस्तकं आपल्याला इथं मिळत आहेत. पण सध्या आपण जे पुस्तक आहे महा TET पेपर 1 आणि पेपर 2, या पुस्तकामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 4000+ क्वेश्चन आहेत. काही क्वेश्चनचे डेमो सेशन आपण इथं घेतलेले आहे. जवळजवळ 150 ते 200 क्वेश्चन मी इथं घेतलेले आहेत, आणि इथूनच आपण काही थेरीचे सेशन देत आहोत. बघा, पेपर जो असतो ना, स्पर्धा खूप मोठी आहे. पेपर मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा जर सेट झाला, तर तुम्हाला थेरीचा अभ्यास जो आहे ना, तो खूप चांगला लागतो. जर थेरीचा अभ्यास चांगला असेल, तर तुम्हाला क्वेश्चन कितीही डिफिकल्ट विचारू द्या, इथं तुम्हाला सॉल्व्ह होऊन जातात. ठीक आहे, तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे की 13 पासून 21 जे क्वेश्चन पेपर आहेत. आता तुम्ही काही म्हणजे नवीन नाही आहात की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा रोल प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असतो की किती जास्त महत्त्वाचे असतात, जेणेकरून आपल्याला पुढच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवर ते क्वेश्चन विचारले जातात ते समजून जातं. ठीक आहे, तर या पुस्तकामध्ये तुम्हाला PYQ पण मिळत आहेत आणि वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत. फक्त वस्तुनिष्ठ प्रश्न नाहीत तर थेरी पण आहे. ओके, तर इथूनच आपण घेत आहोत थेरीचे सेशन. पुस्तकाची प्राईस आहे 240 रुपये. जास्तीत जास्त 5 ते 6 दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. ठीक आहे, ओके. चल, आजचा आपला टॉपिक आहे स्मृती. ओके, ज्याला तुम्ही स्मरण म्हणू शकता, म्हणजे विस्मरण आपण करतो, पण स्मृती म्हणजे स्मरण असं टॉपिक खूप कमी ठिकाणी देतात, स्मृतीच दिलं जातं. स्मृती म्हणजे स्मरण, विस्मरण, कल्पना, प्रेरणा, भावना, हे जे मानसिक प्रक्रिया आहेत, बरोबर, याच्याशी रिलेटेड क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात. कंटेंट खूप जास्त आहे, लक्षात ठेवा. फक्त बेसिक कंटेंट करू नका, कारण का ही खूप मोठी परीक्षा आहे. खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी या परीक्षेसाठी ॲप्लाय करतात. सो आपल्याला इथं जास्तीत जास्त डीपमध्ये शिकायचं आहे. ठीक आहे, ओके. पाठीमागचे क्वेश्चन पेपर काढून बघा. या टॉपिकवरती तुम्हाला डेफिनेटली क्वेश्चन दिसतील. स्मृतीचे प्रकार असतील, वेदनिक स्मृती असेल किंवा इतर प्रकार असतील, म्हणजे स्मरण आणि विस्मरण, बरोबर, किंवा स्मृती आणि विस्मरण, हे दोन्ही टॉपिक जे आहेत ना, दोन्ही टॉपिक एकत्रित करून पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. ओके, क्लिअर. चला, तर याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे नक्की परीक्षेसाठी, तर याच्यामध्ये तुम्हाला स्मृती प्रक्रिया जी आहे ना, तर या स्मृती प्रक्रियेची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत, जी वैशिष्ट्य तुम्हाला इथं व्यवस्थित करायची आहे, बरोबर. व्याख्या तुम्हाला करायची आहेत, व्याख्यावरती क्वेश्चन विचारले जातात. स्मृती प्रक्रियेची काही ठळक वैशिष्ट्य आहेत, जी ठळक वैशिष्ट्ये आपल्याला इथं करावी लागतात. दोन महत्त्वाची प्रारूपं आहेत, लक्षात घ्या. आता ही जी प्रारूपं आहेत ना, प्रारूप विद्यार्थी करत नाहीत, पण क्वेश्चन येऊ शकतात, लक्षात घ्या. तुम्हाला जर 100% सिलेक्शन पाहिजेच असेल, जो अटेम्प्ट तुम्ही देत आहे, तर तिथं तुम्ही कुठलाही भाग कमी करू नका. थोडा जास्त झाला तरी चालेल, पण कमी करू नका. ठीक आहे, ओके. तर इथं तुम्हाला जे प्रारूप आहेत ना, तर या प्रारूपांवरती क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर आहे वेदनिक स्मृती. स्मृतीचा हा प्रकार आहे, वेदनिक स्मृती असेल, त्याच्यानंतर अल्पकालीन स्मृती असेल, दीर्घकालीन स्मृती असेल, तर याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. वेदनिक स्मृती म्हणजे काय, त्याचे पुन्हा सबटाईप पडतात का, वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके. अल्पकालीन स्मृती आहे, दीर्घकालीन स्मृती आहे,
तर हे जे टाईप्स आहेत ना, या टाईप्सवरती तुम्हाला 100% क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, इथं तुम्हाला दीर्घकालीन स्मृतीचे प्रकार आहेत जे विचारले जाऊ शकतात. दीर्घकालीन स्मृतीचं प्रत्यानयन, आता हा जो भाग आहे ना, दीर्घकालीन स्मृतीचं प्रत्यानयन हा करू नका, हा खूप डीपमध्ये जाणारा भाग आहे जो ग्रॅज्युएशन लेवलला तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हा तुम्ही स्किप केला तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर स्मरण आणि विस्मृतीविषयीचे दृष्टिकोन आणि स्मृतीचा लोप कसा होतो. विस्मरण हा सेपरेट टॉपिक नाहीच, लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही स्मृती टॉपिक करता ना, तिथं तुम्हाला शेवटी विस्मरण हा भाग करावा लागतो, म्हणजे स्मृतीचं विस्मरण अशा पद्धतीनं, लक्षात आलं? क्लिअर? तर इथं फक्त तुम्ही दीर्घकालीन स्मृतीचं प्रत्यानयन आहे ना, हा पार्ट फक्त स्किप करून टाका, याच्यावरती क्वेश्चन विचारले जात नाही. बाकीचा जो पार्ट आहे, बाकीच्या सगळ्या पार्टवरती आपल्याला क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, आता इथं तुम्हाला माहीत पाहिजे की स्मृती ही कसली प्रक्रिया आहे. सिंपल क्वेश्चन येतो कधी कधी आणि आपल्याला उत्तर येत नाहीत. तर स्मृती ही बोधनिक प्रक्रिया आहे. कसली प्रक्रिया आहे? बोधनिक प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचा दैनंदिन जीवनाशी गाढा संबंध आहे. बरोबर आहे ना? आपल्याला जर काहीच लक्षात राहत नसतं तर अवघड झालं असतं की नाही? बरोबर. आता तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही रोज, आता तुम्ही लेक्चर करताय, ओके, तुम्ही TET ची परीक्षा देताय, तुम्ही 100% देताय, पण जर लक्षात म्हणजे स्मृतीच नसती तर? हा, तर याचा गाढा संबंध आहे, लक्षात घ्या. मानसशास्त्रामध्ये स्मृतीवर पायाभूत संशोधन करणारे काही मानसशास्त्रज्ञ आहेत. क्वेश्चन मानसशास्त्रज्ञांवरती विचारले जातात. खालीलपैकी कोणकोणते मानसशास्त्रज्ञ आहेत की ज्यांनी स्मृतीवरती संशोधन केलं होतं? त्याच्यामध्ये आहेत हर्मन एबिंगहॉस, ओके, हर्मन एबिंगहॉस आहेत. त्याच्यानंतर जॉर्ज स्पर्लिंग आहेत, ॲटकिन्सन आहेत आणि शिफ्रिन आहेत. लक्षात ठेवा, जे मानसशास्त्रज्ञ ज्यांनी स्मृतीवरती काय केलेलं आहे, इथं पायाभूत संशोधन केलेलं आहे, त्या लोकांची नावं तुम्ही इथं लक्षात ठेवा. स्मृतीला स्मरण असं म्हटलं जातं आणि विस्मृतीला विस्मरण असं म्हटलं जातं. ओके, क्लिअर. तर इथं तुमचे दोनच मुद्दे लक्षात ठेवण्यासारखे आहेत की स्मृती ही महत्त्वाची डॅश प्रक्रिया आहे, बोधनिक प्रक्रिया आहे, आणि स्मृतीवरती पायाभूत संशोधन कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केलं, तिथं एबिंगहॉस यांचं नाव लक्षात ठेवा, स्पर्लिंग यांचं नाव लक्षात ठेवा आणि शिफ्रिन यांचं नाव लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, त्याच्या बाहेर क्वेश्चन जात नाहीत. आणि विस्मरण म्हणतात हे काही आपल्याला स्मरण म्हणतात हे काही जास्त अवघड नाही आहे. नेक्स्ट पार्ट बघा. आता महत्त्वाचा पार्ट येतो व्याख्या, डेफिनेशन आपल्याला इथं लक्षात ठेवाव्या लागतात. याच्यामध्ये तुम्हाला स्टाउट यांची डेफिनेशन आपण DEd BEd ला असताना पण करतो, विलियम जेम्स यांची एक डेफिनेशन आहे, या दोन डेफिनेशन महत्त्वाच्या आहेत, लक्षात घ्या. तर स्टाउट काय म्हणतात बघा, स्टाउट म्हणतात पूर्वानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मृती. ओके, पूर्वीचे जे अनुभव आहेत त्याचं पुनरुज्जीवन म्हणजे काय? स्मृती किंवा स्मरण. लक्षात राहील स्टाउट यांची डेफिनेशन. त्याच्यानंतर विलियम जेम्स यांची डेफिनेशन काय आहे बघा, इथं हे पूर्वानुभव म्हणतायत, एक गत अनुभव म्हणतायत. ओके, हे काय म्हणतायत? गत अनुभव. मी तुम्हाला पाठीमागे पण बोलले होते की डेफिनेशन कशा लक्षात ठेवायच्या असतात, डेफिनेशनमधले कीवर्ड लक्षात ठेवा, डेफिनेशन लक्षात राहून जाते. तर गत अनुभवांची साठवण आणि आठवण म्हणजे स्मृती होय. विलियम जेम्स यांची डेफिनेशन आहे, स्टाउट यांची डेफिनेशन पूर्वानुभव, जेम्स यांच्या डेफिनेशनमध्ये गत अनुभव, आठवण आणि साठवण, हे तीन शब्द लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे वेदनिक माहितीचे, आता ही एक कॉमन डेफिनेशन बनवलेली आहे की वेदनिक माहितीचे संकेतीकरण, साठवण, पुनरुज्जीवन करणारी कसली प्रक्रिया? बोधात्मक प्रक्रिया म्हणजे स्मृती. लक्षात राहील? तर ही डेफिनेशन का महत्वाची आहे माहिती आहे? इथून क्वेश्चन बनतात. ठीक आहे, की स्मृती या बोधात्मक प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो. मग तिथं ऑप्शन असतं वेदनिक माहितीचं संकेतीकरण, वेदनिक माहितीची साठवण, पुनरुज्जीवन, असे ऑप्शन असतात. मग आपण म्हणतो की अरे हे कुठून आलाय क्वेश्चन, आपल्याला समजत नाही. डेफिनेशनमधून पॉईंट्स काढून, कोणत्या डेफिनेशन? कॉमन डेफिनेशन, लक्षात घ्या. स्टाउट यांच्या डेफिनेशनवरती सेपरेटली क्वेश्चन बनणार नाही तुम्हाला. हां, डायरेक्टली विचारलं जाऊ शकतं की स्टाउट यांची डेफिनेशन सांगा. बरोबर, पण ही जी कॉमन डेफिनेशन आहेत, बोधात्मक प्रक्रिया आहे किंवा
इथं वैज्ञानिक माहितीचं सांकेतिकरण होतं, साठवण होते किंवा पुनरुज्जीवन होतं, तर हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके. अध्ययनाद्वारे धारण केलेल्या अनुभवांना, बघा जे आता अनुभव कसले जे अध्ययनाद्वारे धारण केले जातात, तर अशा अनुभवांना उजाळा देणं आणि ते पुन्हा कुठं आणायचेत, मनपटलावरती आणायचेत. ओके, म्हणजे काय करायचं आहे, पुन्हा मनपटलावरती आणायचेत म्हणजे स्मरण करायचं आहे, म्हणजे स्मृती. बरोबर, म्हणजेच काय, स्मरण म्हणजेच स्मृती. म्हणजे इथं अध्ययन हा शब्द महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. अध्ययनाद्वारे धारण केलेले जे अनुभव आहेत ना, ते अनुभव काय करायचे, त्यांना पुन्हा उजाळा द्यायचा आहे आणि मनपटलावरती ते पुन्हा आणायचे. यालाच आपण काय म्हणतो, स्मरण किंवा स्मृती म्हणतो. ठीक आहे, स्मृती ही अशी कृतिशील प्रणाली आहे. ॲलन बॅडेली यांची एक डेफिनेशन आहे. ॲलन बॅडेली काय म्हणतात बघा, की अशी कृतिशील प्रणाली आहे ज्याच्यामध्ये वेदनानुभवांमार्फत मिळालेली माहिती घेणं, त्यांचे योग्य आयोजन करणं, साठवणं आणि या भांडारातून तिचे पुन्हा ताजेतवाने पुनर्प्रापण करणं म्हणजे स्मृती. ठीक आहे, यांची डेफिनेशन काही एवढी विचारतील असं मला वाटत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, स्टाउट आणि विलियम जेम्स यांची जी डेफिनेशन आहे ना, तेवढ्या दोनच डेफिनेशन तुम्ही व्यवस्थित करून टाका. ठीक आहे, ओके. मानसशास्त्रानुसार जर आपण बघितलं तर जी स्मृती प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा, मानसशास्त्रानुसार स्मृती प्रक्रियेमध्ये तीन प्रक्रिया येतात. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, याला करा IMP. इथं तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो की स्मृती प्रक्रियेमध्ये येणाऱ्या तीन उपप्रक्रिया कोणत्या. तर त्याच्यामध्ये पहिली आहे सांकेतिकरण, दुसरी आहे साठवण, तिसरी आहे पुनर्प्रापण. लक्षात ठेवा, क्वेश्चन बनू शकतो. कारण का, स्मृती, विस्मरण, भावना, प्रेरणा, कल्पना हे महत्त्वाचे टॉपिक आहेत, आवडते टॉपिक आहेत, ज्याच्यावरती क्वेश्चन बनले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, आता याच्यामध्ये हे जे तीन महत्त्वाच्या उपप्रक्रिया आहेत, लक्षात घ्या, स्मृतीमध्ये, स्मृती प्रक्रियेमध्ये तीन महत्त्वाच्या उपप्रक्रियांचा समावेश होतो. त्या तीन उपप्रक्रिया बुलेट पॉईंटमध्ये तर लक्षात ठेवायच्याच आहेत, सोबतच थोडंसं त्याचं एक्सप्लेनेशन पण बघा, म्हणजे त्याच्यावरती क्वेश्चन आला तर इथं आपल्याला अडचण नको. तर संकेतीकरण म्हणजे काय, संकेतीकरण म्हणजे जे वेदनानुभव असतात ना, त्याच्यातून मिळालेली माहिती कसल्या स्वरूपामध्ये, नावावरून लक्षात येतं बघा, सांकेतिक स्वरूपामध्ये स्मृती व्यवस्थेमध्ये साठवली जाते. आणि सांकेतिकरण इथं पण तुमचा क्वेश्चन बनतो, -- ही स्मृतीची पहिली पायरी आहे, -- ही स्मृतीची पहिली पायरी आहे. सांकेतिकरण, साठवण, पुनर्प्रापण, प्रत्यानयन असे ऑप्शन तुम्हाला दिले जातात. तर इथं स्मृतीची पहिली अवस्था कोणती आहे, लक्षात घ्या, स्मृतीची पहिली अवस्था आहे सांकेतीकरण. ओके, क्लिअर. तर इथं तुमच्या लक्षात राहील की सांकेतीकरण ही स्मृतीची पहिली अवस्था आहे. परिवेशातून मिळणारी वैज्ञानिक माहिती आणि शारीरिक उद्दीपके मेंदूमधील स्मृती केंद्रामध्ये प्रतिमा आणि संकेताच्या स्वरूपामध्ये, महत्त्वाचं काय आहे, कशा स्वरूपामध्ये, प्रतिमा आणि संकेताच्या स्वरूपामध्ये ठेवली जातात. आणि हे संकेतीकरण दृश्य आणि भाष्य कसं असतं, दोन्ही स्वरूपातील असतं. लक्षात राहील, खूप सोपं आहे सांकेतीकरण, आपल्याला लक्षात राहिलं, सांकेतिक स्वरूपामध्ये स्मृतीची पहिली अवस्था आहे, याच्यामध्ये जी माहिती असते ती प्रतिमा आणि संकेताच्या स्वरूपामध्ये ठेवली जाते. लक्षात आलं, क्लिअर. आणि दृश्य आणि भाष्य दोन्ही स्वरूपामध्ये असते. एवढे फक्त पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, स्मृती प्रक्रियेची उपप्रक्रिया सांकेतीकरण, दुसरी उपप्रक्रिया आहे स्टोरेज म्हणजे साठवण. तर सांकेतिक स्वरूपातील जी माहिती आहे आपण वरती बघितलं, ही माहिती काय करायचं आहे, स्मृतीमध्ये संस्करित करून जतन केली जाते. ओके, ही जी माहिती आहे, ही माहिती काय केली जाते, स्मृतीमध्ये संस्करित करून काय केली जाते, जतन केली जाते. आणि साठवणीमध्ये काय होतं, पुढील संभाव्य वापराकरता माहिती जपून ठेवली जाते की बाबा पुढं काहीतरी या माहितीचा उपयोग होईल, म्हणून ती माहिती जी आहे ती माहिती जतन करून जपून ठेवली जाते. आणि माहिती कमी कालावधीकरता म्हणजेच अल्प स्मृती म्हणून किंवा अधिक कालावधीकरता म्हणजे दीर्घ स्मृती म्हणून ठेवता येते. बघा,
आपण काय बघितलं, आपण सांकेतिकरण बघितलं, बरोबर. सांकेतिकरणामध्ये आपण काय बघितलं की ही जी माहिती आहे सांकेतिक स्वरूपामध्ये व्यवस्थित साठवली जाते, बरोबर. मग ही सांकेतिक स्वरूपातील माहिती जी आहे ना, ही माहिती स्मृतीमध्ये संकरित करून ठेवली जाते, जतन करून ठेवली जाते. कशासाठी? की त्या माहितीचा पुढं संभाव्य वापराकरता काहीतरी फायदा होईल म्हणून, बरोबर. मग ही माहिती जी आहे ना, सॉरी, ही जी स्मृती आहे ना, ही अल्पकालीन पण असू शकते, दीर्घकालीन पण असू शकते. म्हणजे ठेवू शकतो, अल्पकालीन म्हणून पण ठेवू शकतो, दीर्घकालीन म्हणून पण ठेवू शकतो. लक्षात आलं तर स्टोरेज. त्याच्यानंतर आहे पुनर्प्रापण किंवा प्रत्यानयन. आता तुम्हाला परीक्षा परिषदेमध्ये जेव्हा क्वेश्चन पेपर सेट केले जातात, तर लोकसेवा आयोगाचं तर कसं असतं, अल्टरनेट वर्ड्स वापरले जातात, तसंच तुमच्या इथं पण होऊ शकतं. तर स्मृती प्रक्रियेची उपप्रक्रिया आहे तिसरी, पुनर्प्रापण किंवा प्रत्यानयन. मग ते पुनर्प्रापण हाही वर्ड वापरू शकतात किंवा प्रत्यानयन हाही वर्ड वापरू शकतात, ठीक आहे, ओके. तर ही जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेमध्ये काय होतं बघा, जी साठवणीतील माहिती आहे, बरोबर. आता आपण इथं बघितलं की जतन करून ठेवली जाते, तर ही साठवणीतील माहिती प्रतिमा, भाष्य किंवा वेदनिक स्वरूपामध्ये, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कोणत्या स्वरूपामध्ये, प्रतिमा, भाष्य किंवा वेदनिक स्वरूपामध्ये पुन्हा स्मृतीपटलावर आणून त्यांच्या तुलनेत प्रत्यक्ष वापर केला जातो. लक्षात घ्या, इथं काय म्हटलेलं आहे, पुनर्प्रापण, पुन्हा त्याचा स्मृतीपटलावरती त्याला आणलं जातं, पुन्हा त्याचा वापर केला जातो, प्रत्यक्ष वापर केला जातो, ओके. मग दीर्घ स्मृतीमध्ये पुनर्प्रापण ही तुलनेत दुर्धर प्रक्रिया आहे. पुनर्प्रापण जर नाही झालं तर काय होतं, पुनर्प्रापण जर नाही झालं तर विस्मरण होईल. काय होईल, दुसरं काय होणार आहे, विस्मरण होणार आहे, बरोबर. लक्षात आलं, याच्यामध्ये हे सेंटेन्स लक्षात ठेवा, दीर्घ स्मृती जी आहे ना, दीर्घ स्मृतीच्या ठिकाणी तुम्हाला काय देतील, लघु स्मृती देतील, लघु नाही अल्पस्मृती देतील, ठीक आहे, ओके. एवढाच बदल करू शकतात. आणि पुनर्प्रापण जर नाही झालं तर बऱ्याचदा काय होते, विस्मरण संभवतं. तर या तीन उपप्रक्रिया आहेत स्मृतीच्या. स्मृती ही बोधनिक प्रक्रिया आहे आणि या बोधनिक प्रक्रियेच्या या तीन उपप्रक्रिया आहेत, लक्षात ठेवा, ओके, क्लिअर. चला, स्मृती प्रक्रियेची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत. स्मृती म्हणजे काय, स्मृती प्रक्रिया काय आहे, त्याचे जे उपप्रक्रिया आहेत त्या आपण बघितल्या, डेफिनेशन आपण बघितल्या. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला स्मृती प्रक्रियेची काही ठळक वैशिष्ट्य समजून घ्यायची आहेत. तर स्मृतीमध्ये बघा, स्मृतीमध्ये काय, केवळ भूतकालीन गत अनुभवच साठवले जाऊ शकतात, ओके. महत्त्वाचं काय आहे, भूतकालीन गत अनुभवच साठवले जाऊ शकतात. सेकंड आहे, स्मृती व अध्ययन या प्रक्रियांचं घनिष्ठ नातं आहे. पाठीमागे मी तुम्हाला सांगितलं, अध्ययन करून मिळालेले जे अनुभव असतात ना, त्याचा आपण उल्लेख केला होता. म्हणजे स्मृती आणि अनुभव यांचं एक घनिष्ठ नातं आहे. पुनर्प्रापण ही प्रत्यक्ष स्मृती जागृतीची क्रियाशील प्रक्रिया आहे. तुम्हाला तिथं साठवण दिलं जाऊ शकतं, लक्षात घ्या, सांकेतीकरण दिलं जाऊ शकतं, पण आपल्याला माहीत पाहिजे की डॅशडॅश ही प्रत्यक्ष स्मृती जागृतीची क्रियाशील प्रक्रिया आहे पुनर्प्रापण. इतके तर डिफिकल्ट क्वेश्चन विचारत नाहीत, पण आपण शिकतोय त्या लेवलचं की पेपर आपल्याला अगदी इझी वाटावा, ओके. स्मृतीचे अल्पस्मृती आणि दीर्घ स्मृती असे दोन प्रकार संभवतात. कोणकोणते प्रकार संभवतात, अल्पस्मृती आणि दीर्घ स्मृती. आय होप तुम्हाला ही स्मृती प्रक्रियेची जी वैशिष्ट्ये आहेत ती लक्षात आली असतील. पुढचा पार्ट आपण कंटिन्यू करूया. नेक्स्ट बघा, मॉडेल्स ऑफ मेमरी. बघा, जे पुस्तकं असतात ना मार्केटमध्ये, बऱ्याच पुस्तकामध्ये मॉडेल्स ऑफ मेमरी नाही आहेत, पण परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. स्मृती आणि स्मृतीमधील जी माहितीची साठवण आहे यांचं प्रत्यक्ष निरीक्षण करता येतं का, आपल्याला स्मृती बघता येते का, नाही बघता येत, बरोबर. तर स्मृती आणि स्मृतीमधली जी माहिती आहे त्याचं आपल्याला प्रत्यक्ष निरीक्षण करता येत नाही, म्हणून स्मृतीवर संशोधन करणारे जे मानसशास्त्रज्ञ आहेत ना, त्यांनी काय केले, विविध प्रारूपांच्या आधारे स्मृती कशी कार्य करतील. विद्यार्थी काय करतात माहिती का, प्रारूप प्रारूप हा शब्द फक्त बघतात, नक्की काय आहे हे प्रारूप, प्रारूप म्हणजे काय, तर प्रारूप म्हणजे काय, लक्षात घ्या, की स्मृती आपण बघू शकत नाही, त्याचं निरीक्षण करू शकत नाही. म्हणून जे मानसशास्त्रज्ञ असतात ना, ते काय करतात, विविध प्रारूपांच्या आधारे या स्मृतीचा, सॉरी, स्मृती कशी कार्य करते याचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतात, ओके. म्हणजे या प्रारूपांमुळे आपल्याला काय कळतं,
आपल्याला कळतं की स्मृती कशी कार्य करते, बरोबर? सांकेतिक माहिती कुठे आणि कशी साठवली जाते, बाहेरून येणारी माहिती कशी हाताळली जाते, स्मृतीचे विविध स्तर असतात का, हे सगळं आपल्याला कशामुळं कळतं? मॉडेल्स ऑफ मेमरीमुळं कळतं, ओके? जे मानसशास्त्रज्ञांनी मांडलेल्या असतात. लक्षात आलं? आता हे तुम्हाला हे नाहीत विचारणार की स्मृतीची प्रारूपे ही एक्सप्लेन करा, असं नाही. प्रारूप कोणती आहेत ते तुम्हाला माहीत पाहिजे. पहिलं प्रारूप आहे संस्करण स्तराचं प्रारूप, लेवल ऑफ प्रोसेसिंग मॉडेल, ज्याला LOP असं म्हटलं जातं. स्मृतीची दोनच महत्त्वाची प्रारूप आहेत, पहिलं आहे संस्करण स्तराचं प्रारूप आणि दुसरं आहे समांतर वितरण संस्करण प्रारूप. ठीक आहे, ओके, क्लिअर. आणि याच्यानंतर माहिती प्रक्रियाकरण प्रारूप आहे, करू शकता, पण दोन महत्त्वाचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण शिकणार आहोत टाईप्स ऑफ मेमरी, ज्याच्यामध्ये सेन्सरी, शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म. ओके, लक्षात आलं, क्लिअर. चला तर आपण इथं बघूया पहिलं प्रारूप, संस्करण स्तराचं प्रारूप. आता हे जे संस्करण स्तराचं प्रारूप आहे ना, तर 1972 साली जे क्रिक आणि लोखट या मानसशास्त्रज्ञांनी गहन किंवा खोल संस्करण स्तराचं प्रारूप मांडलं. बेसिक क्वेश्चन येऊ शकतो बघा तुम्हाला, कधी आणि कोणी खोल संस्करण किंवा गहन संस्करण स्तराचं प्रारूप मांडलं. ओके, अगदी डिटेलमध्ये तर येणारच नाहीत क्वेश्चन. स्मृती कप्प्याकप्प्यात ठेवली जाते ही संकल्पना कोणी नाकारली? क्रिक आणि लोखट यांनी नाकारली, लक्षात ठेवा, किंवा या प्रारूपाने नाकारली असं म्हणू शकता तुम्ही. त्यांच्या संशोधनानुसार, त्यांचं संशोधन का आहे इथं संस्करण स्तराचं प्रारूप, त्यांचं संशोधन सांगतं की स्मृती ही एकसंग प्रक्रिया असून ज्ञानेंद्रियाद्वारे ग्रहण केलेल्या माहितीवर वरवरचे किंवा सखोल संस्करण केले जाते. ओके, स्मृती कप्प्याकप्प्यामध्ये साठवली जाते हे त्यांनी नाकारले. ते काय म्हणतात, असं नाही आहे, स्मृती ही एकसंग प्रक्रिया आहे, लक्षात आलं, आणि सखोल संस्करण केलं जातं असं त्यांनी म्हटले आहे. म्हणूनच स्मृती प्रक्रियेमध्ये माहितीवर होणारे संस्करण महत्त्वाचं आहे हे या प्रारूपामध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर संस्करण स्तराचं प्रारूप कधी मांडलं, कोणी मांडलं, काय नाकारलं, काय स्वीकारलं, एवढंच लक्षात ठेवा. हे प्रारूप काय स्वीकारतं की याच्यामध्ये स्मृती प्रक्रियेमध्ये माहितीवर होणारं संस्करण खूप जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ओके. दीर्घकालीन स्मृतीकरिता माहितीवर सखोल संस्करण होणं गरजेचं आहे. सेंटेन्स लक्षात ठेवा, कोणत्या स्मृतीकरता? दीर्घकालीन स्मृतीकरता, ज्याच्यामध्ये माहिती अर्थासहित समजून घेतली जाते. आपल्याला दीर्घकालीनच्या ठिकाणी काय देतील? फक्त अल्पकालीन देतील. ओके, तर हे झालं पहिलं प्रारूप, जास्त काही अवघड नाही. फक्त मल्टिपल टाईम तुम्हाला काय करावं लागेल, या गोष्टी रिवाईज कराव्या लागतील. ठीक आहे, ओके. त्याच्यामुळे काय होतं, माहिती टिकण्याचा जो कालावधी आहे ना, तो कालावधी वाढतो. जर वरवरचं संस्करण झालेली स्मृती असेल तर काय होईल, ती विस्मरणामध्ये जाईल. ओके, मात्र सखोल संस्करणामुळे काय होतं, निर्माण झालेली स्मृती अधिक सुबक आखीव रेखीव कंगोरे असलेली म्हणून ती दीर्घकाळ स्मरणात राहते. आता उदाहरणार्थ बघा, इथं उदाहरण दिलंय त्यांनी की आपल्याला जर दुकानची खरेदीला पाठवलं आणि सांगितलं की हे हे आणायचं आहे, बरोबर, मग ती यादी काही काळाने आपल्याला विसरून जाते. पण जर अर्थ समजून एखादी मोठी कविता तुम्ही पाठ केली असेल तर ती दीर्घकालीन तुमच्या स्मृतीमध्ये राहते. इवन स्कूल टाईममधल्या प्रार्थना कविता अजूनही आपल्याला येतात, बरोबर आहे की नाही? तर हे अशा प्रकारे इथं तुम्हाला संस्करण प्रारूप जे आहे ना, पहिलं प्रारूप इथं दिसून येतं. ठीक आहे, ओके. दुसरं प्रारूप आहे, लक्षात घ्या, समांतर वितरण संस्करण प्रारूप, पॅरलल डिस्ट्रीब्युटर प्रोसेसिंग मॉडेल. आता हे काय आहे बघा, तर हे मांडलेलं आहे 1986 साली जेम्स मॅक्वेलॅड आणि डेव्हिड रुमलहार्ट या दोघांनी मांडलं. आणि इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे की स्मृती संक्रमण सेम तसंच म्हटलंय की टप्प्याटप्प्यामध्ये न होता मेंदूमधील प्रक्रिया एकाच वेळी संस्कारित होते आणि स्मृती निर्माण होते. ठीक आहे, ओके, क्लिअर. विविध प्रकारचे वेदना अनुभव, जसं की दृश्य, श्राव्य, गंधित. आता हे वेदना अनुभव तुम्ही लक्षात ठेवा बरं का. वेदना अनुभव कोणते असतात? दृश्य, श्राव्य, गंध, स्पर्श, रूप, रुची, आकार. याच्या
इत्यादीच्या स्मृती एकाच वेळी मेंदूच्या विविध भागामध्ये साठवल्या जातात. कारण सिंपल क्वेश्चन, तो वेदना अनुभव म्हणजे काय, खालीलपैकी कोणकोणते वेदना अनुभव आहेत ते पण आपल्याला माहीत नसतं, लक्षात आलं, क्लिअर. तर हे सगळे विभाग एकमेकांशी काय झालेले आहेत, एक जे जाळं असतं ना तर त्याच्याप्रमाणे ते जोडलेले आहेत. स्मृती जेव्हा जागृत होतात तेव्हा त्या सेपरेट असतात का नाही, त्या परस्परांशी अनुबंधित असतात, लक्षात घ्या. हे विभाग एकमेकांना योग्य असं एक नेटवर्क तयार करतं आणि जी स्मृती आहे ही स्मृती इथं आपल्याला प्रकट झालेली दिसून येते. ओके, आय होप तुम्हाला समजलं असेल. याच्यासाठी काय असतं, याच्यासाठी मेंदूतील सगळेच विभाग जागृत झाले पाहिजेत असं नाही. काही वेळा एका दुसऱ्या प्रतिमेच्या किंवा वैशिष्ट्याच्या आधारे स्मृती जागृत होते. आता हे तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही एवढं सगळं सांगितलं ह्याच्यातलं नक्की काय लक्षात ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचे आहेत फक्त स्मृतीची प्रारूपं, त्यांची नावं, कोणी मांडलं, कधी मांडलं आणि त्यातला एखादा महत्त्वाचा कीवर्ड. कीवर्ड काय आहे की स्मृती एकसंघ आहे, टप्प्याटप्प्यामध्ये नाही आहे, कप्प्याकप्प्यामध्ये नाही आहे. साधं सिंपल, जास्त काही अवघड नाही. ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, माहिती प्रक्रियाकरण प्रारूप, इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग मॉडेल. याला म्हटलं जातं त्रिस्मृती सिद्धांत. ओके, ॲटकिन्स आणि शेफ्रिन यांनी मांडलेलं आहे त्रिस्मृती सिद्धांत. ओके, तर 1968 मध्ये मांडलेलं हे जे प्रारूप आहे, स्मृतीचे तीन प्रकार मांडलेले आहेत. ओके, आणि हेच आपल्याला पुढे शिकायचे आहेत. आपण म्हणतो की वैदिक स्मृती, अरे तुम्ही अगोदर तुम्ही प्रारूप तर शिका बरोबर, मधूनच अभ्यास करून चालेल का? तुम्हाला पहिल्याच अटेम्प्टमध्ये सक्सेस पाहिजे असेल तर अर्ध वाचू नका, अर्ध नॉलेज घातक असतं, पूर्ण अभ्यास करा. ओके, वैदनिक स्मृती, अल्पकालीन स्मृती, दीर्घकालीन स्मृती, ही जी स्मृतीचे तीन प्रकार आहेत ना, हे कोणत्या मॉडेलमध्ये मांडलेत, माहिती प्रक्रिया प्रारूप. ओके, तिसरं प्रारूप आहे माहिती प्रक्रियाकरण प्रारूप. ओके, तर हे माहिती प्रक्रियाकरण प्रारूप का महत्त्वाचं आहे, कारण का इथूनच पुढे आपण काय करत असतो, वैदनिक स्मृती, अल्पकालीन स्मृती आणि दीर्घकालीन स्मृती याचा आपण अभ्यास करत असतो. ठीक आहे, ओके, याची वैशिष्ट्य आपण अभ्यासतो. तर लक्षात ठेवा, हे प्रारूप 1968 मध्ये ॲटकिन्स आणि शेफ्रिन यांनी मांडलं, याला त्रिस्मृती सिद्धांत असंही म्हटलं जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये माहिती कशी आणि कुठे साठवली जाते आणि पुन्हा जागृत होते या प्रक्रियेविषयी विवेचन तुम्हाला या प्रारूपामध्ये मिळते. वेदनिक अनुभव ग्रहण केल्यानंतर अल्पकाळ म्हणजे अगदी 2 ते 3 सेकंद वेदनिक कप्प्यात धारण केले जातात. हे जे 2 ते 3 सेकंद हा मुद्दा आहे, हा मुद्दा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढची प्रक्रिया न झाल्यास ते लगेच लोप पावतात आणि त्याच्याकडे जर पुरेसे लक्ष नाही दिलं तर काय होतं, अल्पस्मृतीच्या कप्प्यामध्ये प्रवेश करतात. जे वेदनिक अनुभव असतात ना ते आपल्याला इथं कशा पद्धतीनं त्याच्यावरती प्रक्रिया होते ते सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके, आणि हा जो कप्पा आहे अल्पस्मृतीच्या कप्प्यामध्ये प्रवेश करतात आणि या कप्प्यात देखील केवळ 20 ते 30 सेकंद वेळेपर्यंत ही जी माहिती आहे ही माहिती धारण केली जाते. इतके डिफिकल्ट क्वेश्चन आले नाहीत तरी पण आपण इथं प्रिपेअर करतोय, जेणेकरून क्वेश्चन कितीफळ डिफिकल्ट येऊ द्या आपल्याला उत्तरं तिथं आली पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आपण बघतोय टाईप ऑफ मेमरी. याच्यामध्ये सेन्सॉरी मेमरी, शॉर्ट टर्म मेमरी आणि लॉंग टर्म मेमरी याच्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. आपण याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घेऊया. ओके, बघा, पहिलं आहे वेदनिक स्मृती, सेन्सॉरी मेमरी म्हटलं जातं याला इंग्लिशमध्ये. तर वेदनिक स्मृती हा स्मृती प्रक्रियेचा पहिला टप्पा आहे. सिंपल क्वेश्चन बनतो की -- हा स्मृती प्रक्रियेचा पहिला टप्पा आहे. अल्पकालीन, दीर्घकालीन, वेदनिक, उत्तर काय येईल, वेदनिक मेमरी किंवा वेदनिक स्मृती हा स्मृती प्रक्रियेचा पहिला टप्पा आहे. आपले जी पंचेंद्रिय आहेत ना त्यांच्यामार्फत होणारे दृष्टी, श्राव्य, स्पर्श, गंध, रुची, वेदना याची नोंद घेऊन उद्दीपकाच्या भौतिक वैशिष्ट्यांची मेंदूमध्ये काही क्षण साठवण करण्याच्या या स्मृतीच्या टप्प्याला काय म्हटलं जातं, वेदनिक स्मृती म्हटलं जातं. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हा पहिला टप्पा आहे, याच्यामध्ये काय होतं, जे पंचेंद्रिय आहे त्याच्यामार्फत होणारे दृष्टी, श्राव्य, स्पर्श, गंध, रुची, वेदना यांची नोंद होते आणि नोंद घेऊन या उद्दीपकांच्या जे भौतिक वैशिष्ट्य आहे त्याची मेंदूमध्ये काही क्षण काय होतं, साठवण होते आणि या स्मृतीच्या टप्प्याला काय म्हटलं जातं, वेदनिक स्मृती. तर वेदनिक स्मृती संवेदनांशी जोडलेली असते
आणि अवधान हाही या स्मृतीचाच एक महत्त्वाचा भाग आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अवधान हा डॅश डॅश स्मृतीचा भाग आहे. पहिला ऑप्शन असतो वैधानिक स्मृती, दुसरा असतो अल्पकालीन स्मृती, तिसरा असतो दीर्घकालीन स्मृती आणि चौथा असतो यापैकी कोणताही नाही. तर हा जो अवधान हा भाग आहे हा वैधानिक स्मृतीचा महत्त्वाचा भाग आहे, लक्षात घ्या. आणि या वैधानिक स्मृतीचे दोन प्रकार पडतात. ओके, वैधानिक स्मृतीचे दोन प्रकार आहेत. कोणते दोन प्रकार आहेत बघा, मूर्त स्मृती आणि प्रतिसादात्मक स्मृती. ओके, मूर्त स्मृती आणि प्रतिसादात्मक स्मृती लक्षात ठेवा. आयकॉनिक मेमरी आणि प्रतिसादात्मक स्मृती. तर मूर्त स्मृतीमध्ये तुम्हाला दृश्य वैधानिक स्मृती आणि प्रतिसादात्मक मध्ये श्राव्य वैधानिक स्मृती, जिचा कशाशी संबंध असतो, श्रवणाशी संबंध असतो. छोटंसं कंटेंट आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर वैधानिक स्मृतीचे दोन प्रकार, मूर्त स्मृती ज्याच्यामध्ये दृश्य वैधानिक स्मृती तुम्ही म्हणू शकता, आणि प्रतिसादात्मक म्हणजे इथं श्राव्य वैधानिक स्मृती जिचा कशाशी संबंध असेल, श्रवणाशी संबंध असतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, मूर्त स्मृतीमध्ये पहिला जो प्रकार आहे, तर मूर्त स्मृतीमध्ये दृष्टी वेदनामुळे निर्माण होणाऱ्या स्मृतीला साठवलं जातं आणि मूर्त स्मृती म्हणजे प्रतिमांची स्मृती. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हे सेंटेन्स लक्षात ठेवा. मूर्त स्मृती म्हणजे काय? मूर्त स्मृती म्हणजे प्रतिमांची स्मृती. ओके, आणि दृश्य माहितीच्या बाबतीत इथं तुम्हाला सेकंदामध्ये 1/4 भाग इतक्या अल्प वेळामध्ये जे दृश्य उद्दीपकाची नोंद इथं घेतली जाते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हा जो भाग लक्षात ठेवा, सेकंदामध्ये लक्षात ठेवा. आणि स्मृतीच्या या टप्प्यावर माहिती जरी अधिक काळ राहत नसली, आपण काय बघतोय लक्षात घ्या, आपण बघतोय पहिला टाईप. कोणता टाईप बघतोय आपण? वैधानिक स्मृती, बरोबर. तर इथं जर आपण बघितलं की इथं जरी अधिक काळ राहत नसली तरी वैधानिक स्मृतीमध्ये संवेदनात्मक अनुभवाची हुबेहूब प्रतिकृती दिसते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इथं वैधानिक स्मृतीमध्ये संवेदनात्मक अनुभवाची हुबेहूब प्रतिकृती दिसते. आणि मूर्त स्मृतीपेक्षा प्रतिसादात्मक स्मृती, जर तुम्हाला वैधानिक स्मृतीच्या प्रकारावरती क्वेश्चन विचारला तर इथं मूर्त स्मृती आणि जी प्रतिसादात्मक स्मृती आहे त्याच्यामध्ये कंपॅरिझन करून क्वेश्चन विचारला जाईल. तर मूर्त स्मृतीपेक्षा प्रतिसादात्मक स्मृती काही अधिक काळ म्हणजे 3/4 सेकंदापर्यंत राहते, लक्षात ठेवा. मूर्तपेक्षा प्रतिसादात्मक, ठीक आहे, ओके. आणि जे जॉर्ज स्पर्लिंग आहेत ना, तर या जॉर्ज स्पर्लिंग यांनी 1963 वैधानिक स्मृतीवरती काही प्रयोग केलेले आपल्याला इथं दिसून येतात, ठीक आहे, ओके. तर आपल्याला काय करायचं आहे, या जॉर्ज स्पर्लिंग यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे, ज्यांचा संबंध कशाशी येत आहे, ज्यांचा संबंध वैधानिक स्मृतीशी येत आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण बघतोय दीर्घकालीन स्मृती. आता इथं जर आपण बघितलं, नावावरून आपल्या लक्षात राहतं की माहितीची प्रक्रिया करणाऱ्या यंत्रणेमध्ये, बघा, माहितीची प्रक्रिया करणारी जी यंत्रणा आहे याच्यामध्ये दीर्घकालीन स्मृती हा शेवटचा टप्पा मानला जातो, लक्षात घ्या. या इथं जर आपण बघितलं तर इथं अमर्याद स्मृतीची काय केली जाते, दीर्घकाळ साठवण करून ठेवली जाते. लक्षात राहतं आपल्याला, दीर्घकालीन शब्दच लक्षात राहतो, बरोबर. प्रत्येक व्यक्ती जो आहे, या प्रत्येक व्यक्तीचं स्वतःविषयीचं ज्ञान, त्याच्यानंतर परिवेशासंबंधी जगातील इतर व्यक्तींच्या विषयीचं ज्ञान जे आहे ना, ते कशामध्ये साठवलं जातं? दीर्घकालीन. व्हेरी इम्पॉर्टंट, इथे तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो की खालीलपैकी काय दीर्घकालीन स्मृतीमध्ये साठवलं जातं. तर व्यक्तीचं स्वतःविषयीचं ज्ञान असेल, परिवेशासंबंधीचं असेल, जगासंबंधी इतर व्यक्तीचं ज्ञान असेल, जे दीर्घकालीन स्मृतीमध्ये साठवलं जातं. दृश्य, श्राव्य, रुची, गंध, स्पर्श याच्याविषयीचे जे अनुभव आहेत ना, तर हे प्रतीकात्मक स्वरूपामध्ये मेंदूच्या ठिकाणी साठवले जातात. कुठं? लॉंग टर्म मेमरीमध्ये, लक्षात राहील. कुठं साठवले जातात? लॉंग टर्म मेमरीमध्ये, ओके. आणि दीर्घकालीन स्मृतीमधील माहिती आपण हवी तेव्हा जागृत करू शकतो, लक्षात घ्या, ओके. तर या कप्प्याची साठवण कक्षा कशी आहे? अमर्याद असते, लक्षात ठेवा. अमर्याद, अनलिमिटेड तुम्ही साठवू शकता दीर्घकालीन स्मृतीमध्ये, ठीक आहे, लक्षात राहील, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे
अल्पकालीन माहिती जी असते ना, या अल्पकालीन माहितीवर योग्य संस्करण होऊन ती काय करते, ती दीर्घकालीन जी स्मृती कक्षा असते ना त्याच्यामध्ये स्थिरावली की व्यक्तीच्या मृत्यूपर्यंत ही स्मरण क्षमता नष्ट होत नाही, लक्षात ठेवा. ओके, क्लिअर. तर ग्रंथालयाप्रमाणे एका विशिष्ट प्रणाली वापरून विषय, सण, व्यक्ती इत्यादीच्या स्मृती क्रमवार व्यवस्थितपणे जतन करून ठेवल्या जातात. ओके, आणि दीर्घकालीन स्मृती अल्पकालीन स्मृतीपेक्षा कोणत्या चार बाबतीत वेगळेपणा दर्शवते? माहितीचं प्रत्यावहन, माहितीच्या धारणेचं स्वरूप दीर्घकालीन स्मृतीचं अल्पकालीनपेक्षा वेगळं आहे, विस्मृतीची कारणं पण वेगळी आहेत, आणि मेंदूतील स्मृती साठवणीची स्थानं पण वेगळी आहेत. लक्षात घ्या, दीर्घकालीन स्मृती आणि अल्पकालीन स्मृती याच्यामध्ये फरक लक्षात ठेवा. चार बाबतीमध्ये इथं वेगळेपण आहे. कोणत्या बाबतीमध्ये? प्रत्यावहन, त्याच्यानंतर माहितीच्या धारणेचं स्वरूप, त्याच्यानंतर विस्मृतीची कारणं. अल्पकालीन स्मृती विस्मरण होण्याची कारणं वेगळी आहेत, दीर्घकालीन स्मृती विस्मरण होण्याची कारणं वेगळी आहेत, आणि अल्पकालीन स्मृती मेंदूमध्ये डिफरंट ठिकाणी साठवली जाते, दीर्घकालीन स्मृती डिफरंट ठिकाणी साठवली जाते. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण बघूया माहितीचं प्रत्यावहन. आता हे जे आपण बघितलं ना, चार पॉईंट बघितले की ही जी दीर्घकालीन स्मृती आहे ही अल्पकालीन स्मृतीपेक्षा चार बाबतीत वेगळेपणा दर्शवते. तर या चार बाबती आपण इथं क्लिअर करून घेऊया की माहितीचं प्रत्यावहन म्हणजे काय. बघा, जी अल्पकालीन स्मृती असते ना तिचं प्रत्यावहन सहज होत असतं, पेपरमध्ये देखील सहज होत नसतं, होत असतं, पण दीर्घकालीन स्मृतीचा आवाका प्रचंड असतो. बरोबर, प्रत्यावहनासाठी, हां, म्हणजे तिथं मोठा असल्याने प्रत्यावहनासाठी गरज असेल तेवढी माहिती जागृत केली जाते. लक्षात आलं? उदाहरणार्थ बघा, पहिलीमध्ये आपल्या वर्गात होती त्या मुलीचं नाव आठवताना इतर अनेक संदर्भ इथं हां, पण नेमकेपणाने नाम पुढे येतं असं आपण इथे एक्झाम्पल घेऊ शकतो. बरोबर, आता माहिती धारणेचं स्वरूप दुसरा मुद्दा. तर इथं अल्पकालीन स्मृतीमध्ये वेदना अनुभवांच्या स्वरूपामध्ये माहिती धारण केली जाते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अल्पकालीनमध्ये कोणत्या स्वरूपामध्ये? दीर्घ स्मृतीमध्ये मात्र वेदना अनुभवांसह माहितीची धारणा करताना तिचा अर्थ पण लक्षात घेतला जातो, पण अल्पकालीनमध्ये अर्थ लक्षात घेतला जात नाही. ओके, क्लिअर. शब्दांचे संकेत जास्त लक्षात ठेवले जातात कुठं? दीर्घकालीनमध्ये. अल्पकालीनमध्ये असं काही नसतं. लक्षात आलं? क्लिअर. विस्मृतीची कारणं बघा, अल्पकालीन स्मृती जी असते ना ती उजळणी जर तुम्ही नाही केली, रिवाइज नाही केलं तर लोप पावते, पण दीर्घकालीन स्मृती माहितीची साठवण अथवा धारणा झाली की ती काय करते? कायमस्वरूपी राहते. ओके, आणि त्यांचं ठिकाण जर तुम्ही बघितलं तर अल्पकालीन स्मृती अग्रखंडाच्या भागावर साठवून ठेवली जाते, दीर्घकालीन स्मृती मात्र मेंदूच्या हिपोकॅम्पस या भागामध्ये प्रथम येते, पुढे मेंदूच्या विविध भागामध्ये साठवली जाते. याच्यावरती क्वेश्चन बनतात, लक्षात ठेवा. विविध प्रकारच्या उद्दीपकांसाठी वेगवेगळ्या जागा ज्या असतात ना त्या नेमून ठेवलेल्या असतात. तर या चार बाबतीमध्ये अल्पकालीन स्मृती आणि दीर्घकालीन स्मृती आपल्याला वेगळी असलेली दिसून येते. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं आपला हा जो टॉपिक आहे हा टॉपिक संपतो. पूर्ण टॉपिक मी घेतलेला आहे, कोणताही पॉईंट स्किप केलेला नाही. स्मृती हा टॉपिक घेतला आहे, विस्मरण टॉपिक अजून आपण घेतलेला नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, तुमचे फीडबॅक नक्की द्या. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. गुड डे, टेक केअर.